KSR ग्लोबल एक्वेरियम या फिश थीम पार्कचे उद्घाटन आज केसरी फणसवडे येथे झाले। हे एक्वेरियम म्हणजे भारतातील पहिला फिश थीम पार्क असून यामध्ये कोकणच्या पर्यटनाला निश्चितच चार चांद लागणार आहेत। या कार्यक्रम प्रसंगी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार नितेश राणे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली, शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर, भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते। यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण काय म्हणाले पाहूयात। सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा म्हणून सर्वांना परिचित आहे। पर्यटन जिल्हा म्हणून ज्यावेळेला या ठिकाणी पर्यटक येत असतात त्यावेळेला पर्यटकांना विविध संधी पर्यटनाच्या उपलब्ध करून देणं हे अत्यंत गरजेचं असतं। देशात आणि परदेशांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असे थीम पार्क करण्याचं एक फार मोठं आपल्याला सर्वांच्या लक्षात येतं। काही देश हे फक्त पर्यटनामुळेच चालत आहेत असंही आपल्या सर्वांच्या लक्षात येतं आणि म्हणून अशा काही संधी जर आपण पर्यटकांसाठी उपलब्ध करून दिल्या आणि त्यांचा या जिल्ह्यामध्ये स्टेईंग वाढलं तरच आणि तरच त्यांना या जिल्ह्यामध्ये आणि इथल्या असणाऱ्या तरुणांना रोजगाराच्या विविध संधी या ठिकाणी प्राप्त होऊ शकतात आणि म्हणून हा थीम पार्क हा तयार करण्याच्या संदर्भामधला विचार केला। या ठिकाणी सत्ता सर असतील, डॉक्टर नितीन सावंत असतील आणि माझा मेवणा विनोद राऊळ या लोकांनी सगळ्यांनी गेली कित्येक वर्ष या प्रजाती ज्या आहेत त्या प्रजाती ज्यांना इथे तयार करायला पाहिजेत यासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे आणि या सर्व प्रजाती जर याच शहरांमध्ये तयार झाल्या किंवा याच जिल्ह्यांमध्ये जर तयार झाल्या
तर त्याचं सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने मार्केटिंग हे आपल्याला सर्वांना करता येऊ शकतं. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मत्स्य संपदा योजना ही डिक्लेअर केली. जवळजवळ 10,000 कोटीपेक्षा जास्त निधी या मत्स्य संपदा योजनेमध्ये त्यांनी देण्याचं ठरवलं होतं. त्यामुळे अशा पद्धतीने रंगीत मासे आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या व्हरायटीज तयार करणं हा एक चांगला उद्योगाची संधी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये होऊ शकते. आज सिंधुदुर्गामध्ये जवळजवळ 200 ते 300 रंगीत माशांचे काम करणारे किंवा रंगीत माशांवरती उद्योग करणारी अशी मुलं ही आजही सिंधुदुर्गामध्ये आहेत. परंतु त्यांना सर्वांना मार्केट हे अवेलेबल नाही. परंतु एखाद्या जिल्ह्याची ओळख जर आपण अशा पद्धतीने वरती यायला लागली तर इथे येऊन लोक त्याची खरेदी विक्री करू शकतात. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा हा विचार करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर परदेशामध्ये हॉट एअर बलून्स हे एक ॲडव्हेंचर सारखा असणारा खेळ हा मोठ्या प्रमाणात असतो आणि त्या ठिकाणी एक चांगली संधी पर्यटनाला मिळत असते. पण याही ठिकाणून आपण असा एक प्रयत्न करतो. आज खरं म्हणजे पाऊस असल्यामुळे आपल्याला तो बलून उडवता आला नाही. त्याची परवानगी आपल्याकडे 5 दिवसाची परवानगी होती. त्याची परवानग्या आणि सर्वच्या सर्व आपण काढलंय. दिवाळीच्या अगोदर पूर्वच्या पूर्ण सिंधुदुर्गामधील असणारी निदान 50 ठिकाणं हॉट एअर बलून्सच्या माध्यमातून त्यांना सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने पर्यटनाला चालना देण्याच्या संदर्भातला एक वेगळा विषय करण्याचा ठरवलाय. बाजूलाच आपण तिथे शेड पाहतोय त्या ठिकाणी बर्ड पार्क करण्यात आलेला आहे. वेगवेगळे पक्षी जे आहेत पक्षी त्या ठिकाणी आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. ऑलरेडी पक्षी आलेले आहेत परंतु 4-5 दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला असल्यामुळे त्यांना क्वारंटाईन करण्याची एक पद्धत आहे. 7-8 दिवस कारण परदेशातून आलेत. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी थोडंसं तपासून 5-10 दिवसामध्ये तो जो बर्ड पार्क आहे तो बर्ड पार्क सुद्धा लोकांसाठी खुला होईल. येणाऱ्या काळामध्ये फुलपाखरूसाठी असणारे गार्डन हे सुद्धा या भागामध्ये असणार आहे. त्यामुळे असे वेगवेगळे विषय घेऊन येणाऱ्या काळामध्ये आपण काम करतोय. ज्या ठिकाणी आपण पाहिलं असेल उजवी बाजू जी आहे त्या उजव्या बाजूला परदेशामध्ये जसं टनेल असतं की शार्क मासे आणि या सगळ्या ज्या गोष्टी आपण तिथे परदेशात जाऊन पाहतो तसं टनेल ही 7-8 महिन्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही उभं करतोय. त्यामुळे परदेशात जाऊन या सगळ्या गोष्टी आपण ज्यावेळेला पाहतो त्या सर्व गोष्टी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सिंधुदुर्गामध्ये पाहायला मिळतील. अशा पद्धतीचं एक KSR ग्लोबल ॲक्वेरियम येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही केसरी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.